आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. महिला व बालकल्याण सुपरवायझर श्रीमती कोहाडे यांच्यावर कारवाई करा, बहुजन दलित महासंघाची मागणी. शिरोळ पंचायत समितीतील महिला व बालकल्याणच्या सुपरवायझर श्रीमती छाया कोहाडे या सहकारी महिलेचा मानसिक छळ करत असून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी बहुजन दलित महासंघाच्या वतीने करण्यात आली आहे. शिरोळ पंचायत समितीमधील महिला व बालकल्याण प्रकल्प 1 मध्ये श्रीमती छाया आनंदराव कोहाडे या सुपरवायझर म्हणून कार्यरत आहेत. त्या आपल्या सहकारी सुपरवायझर श्रीमती राणी पाटील यांचा गेल्या 1 वर्षापासून मानसिक छळ करत आहेत. श्रीमती राणी पाटील या कर्तव्यदक्ष, मेहनती आणि प्रामाणिक असूनही विनाकारण त्यांची घुसमट करण्यात येत आहे. याबाबत महानकारी या दैनिकातूनही यापूर्वी वृत्त प्रसिद्ध केलं होतं. त्यावेळी त्यांना वरिष्ठांकडून समजही देण्यात आली होती. मात्र सध्या पुन्हा श्रीमती कोहाडे या मनमानीपणे वागून कनिष्ठ सहकाऱ्यांना त्रास देत आहेत, अवाच्य भाषा वापरून मानभंग करत आहेत. यासाठी श्रीमती कोहाडे यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी बहुजन दलित महासंघातर्फे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन सभापती मीनाक्षी कुर्डे यांना देण्यात आलंय. श्रीमती कोहाडे यांच्यावर त्वरित कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा महासंघाच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी रफिक नदाब, शभाना नदाब, सुरेखा टोने, मुमताज मकानदार, आयज नदाब आणि राकेश बागडे आदी उपस्थित होते. नमस्कार, मी रफिक नदाब, बहुजन दलित महासंघ सांगली जिल्हा अध्यक्ष. वारंवार पाटील मॅडमांची तक्रार येत होती आमच्या संघटनेमार्फत आणि महान कार्याची ज्यावेळेला बातमी आली त्यावेळेला बातमीला मी दखल देऊन आज सभापतींना निवेदन देण्यासाठी इथं उपस्थित आहे. झालाय हे महान कार्यानं वाचा फोडल्यानंतर आमच्या लक्षात आलं की पाटील मॅडमची जी आमच्याकडे तक्रार येत होती दखलपात्र होती आणि त्या बातमीवर आम्ही आज सभापतींना निवेदन दिलेलं आहे की पाटील मॅडमची जी परिस्थिती सत्य आहे आणि कोवाडे मॅडमांचा अत्याचार हा त्यांच्यावर झालेला आहे ही सत्य घटना आहे आणि त्यांच्यावर फक्त पद रिक्तची कारवाई झालेली आहे. आमचं मत आहे त्यांना पूर्ण इथून आमच्या शिरोळ तालुक्यातूनच त्यांची बदली व्हावी. ह्यासाठी आज आम्ही सभापतींना निवेदन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आमच्या पुढील संघाची पुढील वाटचाल असेल आणि जोपर्यंत आमच्या पाटील मॅडमांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही वारंवार शाब्दिक तर त्यांची चर्चा झालेली आहे. तर आम्हाला कारवाई हवी आहे आणि जर तसं नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार आणि आंदोलन तीव्र असणार. मग ते काही होऊ दे, मग पाटील मॅडमांच्या हक्कासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे. महानकर न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.